बीजेपी के प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने 21 तारीख को भारतीय जनता पार्टी की ओर से 5000 पदाधिकारियों का अधिवेशन पुणे में संपन्न होगा। इस अधिवेशन में अमित शाह से लेकर तो केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहित सभी भाजपा के पदाधिकारी इस संवाद यात्रा की रूपरेखा में शामिल होंगे, ऐसी जानकारी दी। 21 तारखेला भारतीय जनता पक्षाचं 5000 पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन पुणे येथे आहे। माननीय अमित भाई शहा, नितिन गडकरी जी, राज्याचे सर्व केंद्रीय मंत्री, केंद्रीय पदाधिकारी देवेंद्र जी आणि या अधिवेशनात असणार आहोत। या अधिवेशनामध्ये संवाद यात्रा याची रूपरेषा आम्ही जाहीर करणार आहोत। राज्यातले 19 नेते केंद्र आणि राज्यातले 2 किंवा 3 लोकसभेत संवाद यात्रा काढणार आहेत। 48 लोकसभा मतदारसंघात 288 विधानसभेमध्ये ही संवाद यात्रा होणार आहे। प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये, नगरपालिका महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये यात्रा फिरणार आहे। मोदींचं तिसरं सरकार आणि महाराष्ट्रातल्या सरकारने, महायुतीच्या सरकारने जे बजेट दिलं आहे, लाडली बहिणा असेल, शेतकऱ्यांना वीज बिल माफ असेल, 3 सिलेंडर माफ असेल मध्यमवर्गीय, मागासवर्गीय, गरीब माणसांना, या सर्व बजेटच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या माणसाचा जे त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केला आहे, त्या प्रयत्नाला आम्ही शेवटपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत। शेवटी आमच्या संघटनेचं काम आहे की सरकारने घेतलेलं जे निर्णय आहेत, जनसामान्याकरता, शेतकरी शेतमजुराकरता, युवकांकरता, महिला बहिणीकरता जे निर्णय घेतलेले आहेत, ते निर्णय समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवून समाजाला घेतलेल्या निर्णयाचा लाभ झाला पाहिजे। समाजामधला कुठलाही घटक केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेतनं वंचित राहू नये याकरता ही संवाद यात्रा आहे। आणि संवाद यात्रेचा समारोप हा त्या त्या विधानसभेत होणार आहे, त्या त्या विधानसभेची यात्रा असणार आहे। आणि मोठी यात्रा ही पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही योजना तयार करतोय, ती यात्रा वेगळी होईल। नाही, शरद पवारांशी छगन भुजबळ भेटत आहेत, याचा अर्थ काही महाराष्ट्राच्या आणि जे या ठिकाणी घडामोडी सुरू आहेत, ज्या त्या ठिकाणी सामाजिक घडामोडी आहेत मोठ्या प्रमाणावर, त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी विकासात्मक काही चर्चा असतील, सामाजिक चर्चा असतील, जे काही राज्यामध्ये राजकारण सुरू असतं, यामध्ये कधी ना कधी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे नेते भेटत असतात। त्यामुळे मला वाटतं ही भेट जी आहे, ही भेट कुठल्या कारणाने होत आहे हे भुजबळ साहेब भेट झाल्यानंतर सांगतील। एकूणच काय वाटतं, एकूणच वेगळा निर्णय घेईल भुजबळ की महायुती सोबत असणार, काय वाटतं? मला भुजबळ साहेबांचा आतापर्यंतचा राजकीय त्यांची वाटचाल माहिती आहे। महायुतीचे ते अत्यंत महत्वाचे घटक आहे। कुठल्याही प्रकारचा निर्णय भुजबळ साहेब असा घेणार नाही जो महायुतीला डॅमेज करेल। भुजबळ साहेब उलट महायुती कशी एकत्र राहील, ती कशी एकजूट राहील याचा प्रयत्न नेहमीच करतात। आणि मला असं वाटतं की शेवटी शरद पवार साहेबांना भेटणं यामध्ये काही, आम्ही अनेक वेळा भेटलो आहे शरद पवार साहेबांना, त्यामुळं काही असे विषय असतात की वरिष्ठाचं मार्गदर्शन राज्याकरता घ्यावं लागतं। काही मला वाटतं या भेटीमध्ये असं काही राजकीय समजू नये। शरद छगन भुजबळ असा कुठलाही निर्णय, छगन भुजबळजी असा कुठलाही निर्णय घेणार नाही ज्यामध्ये महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हिताचं जे रक्षण महायुती करते आहे, त्या महायुतीला कुठलंही त्या ठिकाणी कमी जास्त होईल। महायुती पुढच्या काळात टिकेल आणि पुन्हा या महाराष्ट्रात सरकार येईल याकरता भुजबळ साहेब नक्कीच महत्वाचा दुवा म्हणून काम करतील। नाही, महायुती एकसंघ राहिली, एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचे 11 पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढल्यामुळं हा मोठा विजय महायुतीला मिळालेला आहे। पुढच्याही काळामध्ये महायुतीचं सरकार एकसंघप्रमाणे, एकसंघ पद्धतीने राहून येईल आणि महायुती ही पुन्हा सरकारमध्ये चांगल्या पद्धतीने येईल। आता किती सीट येतील, काय येतील, तर हे
भविष्यकर्ते सांगतात आहे, काही सर्वे येत आहे, काही कुणी सांगतात आहे. त्यामुळं मला असं वाटतं की जे काही काम एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आहे, अजितदादांच्या सरकारने केलं आहे, हे जे काम समाजाकरता झालं आहे, शेतकरी शेतमजुराकरता ज्या योजना राज्य सरकारने केलेल्या आहे, यातनं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येईल. महाराष्ट्राची जनता ही मोदीजी आणि एकनाथजी हे डबल इंजिनचे सरकार आहे, कारण जनतेला हे माहिती आहे डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचं भलं करू शकतं. चुकीनं जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाराष्ट्रातल्या योजना ते बंद करतील, केंद्रातल्या मोदींच्या योजना बंद करतील. जसं उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या साऱ्या योजना उद्धवजींनी बंद केल्या होत्या. आता समजा जर चुकीचं मतदान गेलं महाविकास आघाडीला तर लाडली योजना बंद करतील, लाडली बहीण योजना बंद करतील, त्यानंतर सिलेंडरची योजना बंद करतील, गरीब माणसाचं अन्न बंद करतील. त्यामुळं मला असं वाटतं की महायुती आणि केंद्रातलं सरकार हे डबल इंजिन सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे आहे. 14 कोटीचा हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याकरता महायुती आणि एनडीएचं सरकार डबल इंजिन सरकारच जनतेचं भलं करू शकतं हे महाराष्ट्राच्या जनतेला कळतं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की महायुतीचं सरकार हे राज्याच्या भल्याकरता काम करणार आहे. क्या आप अपने घर के पुराने फर्नीचर से तंग आ गए हैं? तो अपने फर्नीचर को रिप्लेस करिए इंडियन फर्नीचर के साथ, जहां किफायती दाम में उपलब्ध है बेस्ट क्वालिटी मॉडर्न प्रोडक्ट्स, टीवी यूनिट, मॉडर्न किचन, सोफा, बेड, मंदिर, डाइनिंग टेबल, सोफा कम बेड, वो भी कस्टमाइजेशन और होम सर्विस के साथ. हर प्रोडक्ट पर इंडियन फर्नीचर वर्क मैन्युफैक्चरर देता है 5 साल की वारंटी. बैंक फाइनेंस ऑप्शन ऑल्सो अवेलेबल. तो बिना किसी देरी के अभी विजिट करें इंडियन फर्नीचर वर्क एंड मैन्युफैक्चरर, उदयनगर मानेवाड़ा रिंग रोड, नागपुर. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9700404952 पर.